हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल विथ कांचन। कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आणि माझे व्हिडिओज एन्जॉय करताय की नाही? रेसिपीचे व्हिडिओज आशा करते की तुम्हाला सगळ्यांना आवडतच असतील। आणि जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राइब देखील नक्की करा। आजची डिश ना खूप खास आहे, ती म्हणजे एक स्वीट डिश आहे आणि मला तरी वाटते की ती स्वीट डिश सगळ्यांनाच खूप आवडत असेल। तर ती म्हणजे रसमलाई। ऐकूनच तोंडाला पाणी आलं ना? तर हो, आणि ही रसमलाई आपण बाजारात घ्यायला जातो दुकानामध्ये तर खूप सारे पैसे देऊन थोड्याशाच प्रमाणात ती खायला मिळते, तर फारसं मन देखील नाही भरत। म्हणून मग चला आज आपण घरीच बनवूया छान छान टेस्टी सॉफ्ट अशी रसमलाई। खूप मस्त सॉफ्ट आणि खूप छान अशी बनवून ही घरी तयार होते। फक्त काही त्याच्या टिप्स आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करेल रेसिपी बनवताना, त्या फॉलो करायच्या आणि छान टेस्टी अशी रसमलाई घरी बनवायची। जेव्हापासून मी ही रसमलाई बनवते घरी, सगळ्यांनी खाल्ली तेव्हापासून मी ही घरीच रसमलाई बनवते। आम्ही कधी शॉपमधून रसमलाई आणली नाही। तर तुम्ही पण ही रसमलाईची रेसिपी बघा आणि एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल। तर आता मी हे पातेलीमध्ये 1 लिटरच्या आसपास दूध उकळायला ठेवलंय। दुधाला व्यवस्थित उकळी येऊ देईल आणि मग नंतर आपण आता या दुधाचं पनीर बनवून घेणार आहे। तर पनीर बनवण्यासाठी आपल्याला दुधाला नासवायचं आहे। त्यासाठी मी इथे 1 चमचा विनेगर घेते आणि यामध्ये 1 चमचा पाणी घालायचं आहे। तुम्ही या विनेगरच्या जागी लिंबूचा देखील यूज करू शकता। अर्धा लिंबू घ्यायचा चमच्यामध्ये असा आणि त्यामध्येच असं 1 चमचा पाणी घालून ते दुधात टाकून द्यायचं आहे। असं ते विनेगर दुधामध्ये टाकल्यानंतर चमच्याने असं थोडंफार हलवायचं आहे आणि असं मिक्स केल्यानंतर आपोआप पाणी वेगळं होईल आणि पनीर एका ठिकाणी जमा व्हायला लागेल। तर अशा प्रकारे दूध नासल्यावर पाणी एका साईडला होईल आणि पनीर एका साईडला। तर आपल्याला एका गाळणीवर एक कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर आपल्याला हे दूध गाळून घ्यायचं आहे। तर अशा रीतीने नीट कपड्याला पिळून घ्यायचं आहे आणि त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे। या निघालेल्या पाण्याचा तुम्ही कणिक मळण्यासाठी देखील यूज करू शकता। तर आता एकीकडे गॅसवर अर्धा ते पाऊण लिटर दूध आपल्याला तापायला ठेवायचं आहे रसमलाईच्या रसासाठी। आता या दुधाला आपल्याला थोडं अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे आणि मग नंतर अर्धी वाटीच्या आसपास किंवा 7 ते 8 चमचे साखर या दुधामध्ये घालायची। साखर विरघळली की मग 1 चमचा वेलायची पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे। त्यानंतर थोडंसं दुधामध्ये 1 चमचा दुधामध्ये 4 ते 5 केसरच्या काड्या टाकून त्या विरघळून घ्यायच्या आणि ते केसरचं थोडंसं दूध देखील यामध्ये ॲड करायचं आहे। आता बाहेर शॉपमध्ये फूड कलर देखील ॲड करता येलो कलरचा। आता मी तो इथं नाही यूज केला आहे, म्हणून पाहिजे तसा पिवळा कलर या रसमलाईला नाही येणार। त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे, काजू, बदाम, पिस्ता, आणि थोडं 5-10 मिनटं अजून राहू द्यायचं आणि छानपैकी अशी ही आपल्याला बासुंदीसारखा हा रस तयार करून घ्यायचा आहे। जास्त घट्ट हा रस आपल्याला नको आहे, पातळच हवा आहे, कारण जे आपण पनीरचे गोळे बनवणारे मलाई त्यामध्ये हा रस शोषला जाईल। तर या रसाला आता आपल्याला थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं आहे। तर आता दुसरीकडे आपल्याला भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे। पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची। साखरेला पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळू द्यायची। याचा घट्ट पाक नाही होऊ द्यायचा, फक्त साखर विरघळेपर्यंतच हे पाणी उकळू द्यायचं आहे। आता पनीरचं सगळं पाणी निघून गेलं आहे, तुम्ही बघू शकता पनीर किती छान प्रकारे ड्राय झालं आहे। तर आता त्याला कपड्यामधून असं काढून घ्यायचं आहे। तर असं त्याला आता हाताच्या तळव्याने व्यवस्थित 10 ते 15 मिनटं असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। पूर्णपणे या पनीरला असं छानपैकी मळत राहायचं आहे। हे पनीरचा गोळा जो आहे तो छानपैकी असा सॉफ्ट होईल आणि तुम्ही जितकं जास्त व्यवस्थित याला मळणार तितके जास्त सॉफ्ट तुमचे हे गोळे तयार होतील। तर या रसमलाईमधली ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे। यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचे आणि परत एकदा पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचे। कॉर्नफ्लोअर टाकल्याने या गोळ्यांना छान टेक्स्चर येते आणि बाइंडिंग देखील व्यवस्थित होते। 10 मिनटं व्यवस्थित मळून झाल्यानंतर आता याचे गोळे बनवून घ्यायचे। तर असा एक एक छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला हातावर असं गोल गोल करून हळूवारपणे प्रेस करायचे। तर आता असे छोटे या साईजचे मी गोळे करून घेते, कारण ते पाकात टाकल्यानंतर अजून फुलतात। तर आता गोळे बनवून तयार आहेत, यांना आपण आता पाकामध्ये सोडूया। तर हे जे साखरेचं पाणी आहे या पाण्याला असं उकळतच आपल्याला ठेवायचं आहे जेव्हा आपण यामध्ये गोळे सोडणार आहे।
तर असं उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला एक एक करत एक एक गोळा हळूवार सोडून घ्यायचा आहे. एका सोबतच जास्त गोळे यामध्ये सोडू नका. एक एक करत हळूवार एक एक गोळा सोडा, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार नाही आणि फुटणार नाहीत. तर आता या साखरेच्या पाण्यामध्ये या गोळ्यांना 10 ते 15 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचे. 10 मिनटापेक्षा जास्त वेळ नका शिजू देऊ, नाहीतर एक गोळे कडक होतील. 10 ते 15 मिनटानंतर असा एक एक गोळा चमच्याने हळूवारपणे थोडासा प्रेस करून प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता हा रसमलाईचा रस, जे दूध आपण बनवून घेतलं आहे त्याला पण असं व्यवस्थित नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. नंतर पनीरचे जे गोळे आपण बनवून घेतले आहेत पाकातले, ते एक एक करत या रसमध्ये टाकून घ्यायचे. नंतर या रसमलाईला फ्रीजमध्ये 3 ते 4 तास छानपैकी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि मग तुम्ही अशी ही छान फ्रीजमधली थंडगार झालेली छान टेस्टी अशी रसमलाई खाऊ शकता. अगदी दुकानात मिळते तशीच ही खूप छान टेस्टी अशी रसमलाई बनवून तयार होते. मऊ मऊ लुसलुशीत आणि खूपच टेस्टी. फक्त आपल्याकडे त्यांच्यासारखा येलो कलरचा फूड कलर आपण यामध्ये घालत नाही, म्हणून ही तेवढी पिवळी शार दिसत नाही, पण चवीला मात्र परफेक्ट तशीच लागते. चला तर मग तुम्ही पण आता भरपूर सारे सण येत आहेत, तर सणांना गोडधोडामध्ये ही रसमलाईच बनवून बघा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि खात राहा. बाय बाय.